पंतप्रधान मोदी यांच्या दौऱ्याला विरोध करणाऱ्या पिंपरी चिंचवड शहरातील सामाजिक संघटना आणि पिंपरी चिंचवड काँग्रेस शहराध्यक्ष कैलास कदम यांच्यासह पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील विकास कामांच्या उद्घाटनासाठी आज पुण्यात दाखल झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणाऱ्या उद्घाटनांना पिंपरी चिंचवड शहरात इंडिया फ्रंट पुरोगामी पक्ष आणि सामाजिक संघटनेच्या वतीनं विरोध करण्यात आलाय. पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ निदर्शनं करण्यात आली असून विरोध करणाऱ्या सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना तसंच पिंपरी चिंचवड शहरातील काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष कैलास कदम यांना आणि इतर काही पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी घटनास्थळावरून ताब्यात घेतलं आहे. न्यूज 15 मराठीसाठी प्रतिनिधी राजेश देवडकर, पिंपरी चिंचवड, पुणे.